जय हिंद. काव्य शिगाव मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज पौष पौर्णिमा तिथीप्रमाणे जिजामातेंची आज जयंती आहे. आज आपण जिजामातेंवर एक कविता ऐकूया. त्यांची थोरवी, त्यांचं मोठेपणा, त्यांचं धाडस आणि त्यांचं कर्तृत्व हे खरं तर शब्दातीत आहे. आत्ता आपल्या ज्या घरात आई किंवा पत्नी असतात त्या आपल्या मुलाला किंवा पतीला रोजच्या वेळेपेक्षा उशीर झाला आणि त्यांचा आता फोन आहे तर फोन लागत नसेल तर किती काळजीत पडतात किंवा त्यांना चिंता वाटते. तर त्याचा विचार केला तर त्या काळात शहाजीराजे हे परकी सत्तेच्या सैन्यात होते, सेनापती होते आणि त्याच सत्तेच्या विरोधात आपल्या मुलाला लढायला सिद्ध करणं म्हणजे पतीचा जीवाला धोका हे तर निश्चित. आणि कोवळा मुलगासुद्धा इतक्या मोठ्या सत्तेपुढे टिकाव कसा लागणार त्याचा, तोही मारले जाण्याची भीती. आणि तेव्हाचे मुस्लिम राज्यकर्ते किती क्रूर होते हे त्यांनी अनुभव घेतलेलाच होता, पाहतही होते रोज. तर अशा काळात स्वराज्याचं पहिलं स्वप्न पाहिलं असेल तर ते शहाजीराजांनी, त्यांच्या आजोबांनी मालोजींनी. आणि शहाजीराजांनी पाहिलेलं स्वप्न हे जिजामातेंना त्यांच्या पत्नीला माहिती होतं, ते त्याने आपल्या मुलांकडून पुरं करून घेतलं. त्यांच्या धाडसाला खरोखरच सलाम केला पाहिजे, कौतुक केलं पाहिजे. आणि त्याने ते पूर्ण करून घेतलं हिंदवी स्वराज्य. जेव्हा शिवाजी महाराज आग्र्याला गेले तेव्हा जो काय मोठा कालखंड होता त्यातही त्यांनी स्वराज्य अतिशय उत्तमरित्या सांभाळलं. असे बरेच पैलू आहेत जिजामातेंचे. आज त्यांची जयंती आहे त्यामुळे त्यांच्यावरील एक कविता. आदर्श पत्नी, त्या नुसत्याच आदर्श माता नव्हत्या, त्यांनी आपल्या पतीचं स्वप्न पूर्ण केलं. आदर्श पत्नी आणि आदर्श माता जिजाबाई. ही कविता ऐकूया. लढत होते आपले सरदार सैनिक आपल्याच माणसांच्या विरोधात. लढत होते आपले सरदार सैनिक आपल्याच माणसांच्या विरोधात. मारत होते भाऊबंदई वाढत होते वैर रक्ताच्या नात्यात. मारत होते भाऊबंदई वाढत होते वैर रक्ताच्या नात्यात. परक्या धर्मांध क्रूर सैतानी राज्यात लुटून हिंदूंची घरे संपत्ती मंदिरे गोपुरे खुलेआम लुटल्या जात होत्या. मुली स्त्रिया. सुरू होत्या रोजच्याच कत्तली आणि धर्मांतरे. शूर मराठे होते चाकरीत बादशाहच्या पदरी. खुश होतं सत्ते, होता बादशाहची मर्जी. एक जात साऱ्या मराठी सरदारांना एक करावे आणि स्वराज्य स्थापावे हे स्वप्न पाहत होते सरदार शहाजी. भोसले शहाजी होते स्वतः बादशाहच्या दरबारी तरी. पतीचे स्वप्न होते जिद्दी स्वाभिमानी जिजाईच्या मनी. तेच स्वप्न साकारण्याची प्रेरणा दिली शिवबांना त्यांनी. तथास्तु म्हणे हाती तलवार देऊन माता भावानी. स्वराज्याचे तोरण बांधले एक एक मावळा जोडून शिवबानी. चौकडून संकटे होती बादशाही, पातशाही, इंग्रजी व सुलतानी.
स्वराज्याचे बांधले तोरण एक एक मावळा जोडून शिवबानी चौकडून संकट होती बादशाही पातशाही इंग्रजी व सुलतानी गड एक एक गेले जिंकत संकटे आली जरी आसमानी गड एक एक गेले जिंकत संकटे आली जरी आसमानी हिंदवी स्वराज्याचा भगवा फडकला दूरवर गगनी हिंदवी स्वराज्याचा भगवा फडकवला दूरवर गगनी धन्य तो पुत्र धन्य ती माता स्वाभिमानी धन्य तो पुत्र धन्य ती माता स्वाभिमानी अशक्य ते शक्य केले धैर्य निष्ठा संयम ठेवून धन्य तो पुत्र आणि धन्य ती माता स्वाभिमानी अशक्य ते शक्य केले धैर्य निष्ठा संयम ठेवून त्यांच्यामुळेच वाचली रयत मंदिरे देव आणि धर्मही त्यांच्यामुळेच वाचली रयत मंदिरे देव आणि धर्मही आदर्श पत्नी आणि माता दिसती जिजाबाई सदैव शोभनी आदर्श पत्नी आणि माता दिसती जिजाबाई सदैव शोभनी। धन्यवाद मित्रांनो, कविता आवडली लाईक करा, कमेंट करा, शेअर करा। हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो अवश्य करा आणि कविता कशी वाटली ते कळवा जरूर। पुन्हा आपली भेट पुढच्या आठवड्यात एक मालवणी कविता घेऊन। धन्यवाद, जय हिंद।